नमस्कार, माझे नाव डॉक्टर अश्विनी देशपांडे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आता आपण ADHDची माहिती घेत आहोत. तर याबरोबरच मी आज तुम्हाला माझ्या स्वतःच्याही अनुभवातली ADHD याबद्दलही थोडेसे बोलणार आहे. तर पहिल्यांदा आपण ADHDच्या प्रकारांबद्दल बोलू किंवा त्यांच्या लक्षणाबद्दल बोलू. ADHDचे सामान्यतः 3 प्रकार असतात. पहिला प्रकारमध्ये दुर्लक्ष करणारा इनअटेंटिव्ह, अनावधानी म्हणतो आपण त्यांना. म्हणजे कसं असं याची लक्षणं असतं की एखादा विशिष्ट शालेय अभ्यासक्रम वगैरे असतो, त्याचं सखोल निरीक्षण मुलांना करता येत नाही. मुलांच्या समोर जर एखादा मनुष्य बोलत असेल तर त्याच्याकडे ती मुलं लक्ष देत नाहीत किंवा त्याला कानाडोळा करतात. वारंवार शाळेच्या वस्तू शाळेत विसरभोळेपणा किंवा वस्तू विसरून येणे अशा पद्धतीनं होतं. एखादं जर त्यांना कठीण काम त्यांच्यावर सोपवलं तर ते काम पूर्ण करण्याचं नियोजनाचा त्यांच्याकडे अभाव असतो. याशिवाय एका जागी स्वस्थ न बसणं म्हणजे लक्ष न देणं किंवा दुर्लक्ष करणं ही जी प्रवृत्ती असते तो ADHDचा पहिला प्रकार आहे की याच्यामध्येही पूर्णपणे मुलं आपल्या दिलेल्या सूचनांचं त्यांना नीट पालन करता येत नाही. म्हणजे कसं आहे, थोडक्यात मी तुम्हाला एक उदाहरण सांगते याच्यावरून की माझा मुलगा सोहम जो आहे त्याच्यामध्ये ADHD आहे. मी तुम्हाला बोललेलीच आहे की आपण जेव्हा एखादी त्याला सूचना देतो किंवा त्याला आपण एखादी गोष्ट कर म्हणून सांगतो तेव्हा तो पहिल्याच वेळा ते ऐकेलच असं नसतं. मग त्या सूचना ऐकण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग अवलंबावे लागतात. तर ह्या सूचना ऐकण्याची जी प्रवृत्ती आहे किंवा ऐकण्याचं जे संदेशवहन आहे ते त्याच्या मेंदूपर्यंत नीट जात नाही. त्यामुळे हा जो पहिला प्रकार आपण जो म्हणतो इनअटेंटिव्ह म्हणजे दुर्लक्ष करणारा, की शाळेत तुम्हाला सर एखादे ब्लॅकबोर्डवर शिकवत असतात किंवा एखादा विषय तुम्हाला सर समजावून सांगत असतात. इतर मुलं ज्यावेळी तो विषय व्यवस्थित ऐकतात, तो व्यवस्थित ऐकून ते सिग्नल्स त्यांच्या मेंदूपर्यंत जातात आणि ती मुलं ते लिहून घेतात किंवा ते नोट डाऊन करतात. ज्याला आपण साईट सिंग म्हणतो किंवा साईट वर्ड्स आपण जे लिहून घेणं किंवा आपण ज्याला अनुलेखन, शुद्धलेखन हे जे लेखनाचे प्रकार आहेत हे जे आपण ज्यावेळी करतो त्यावेळी ते या मुलांना शक्य होत नाही. कारण त्यांना त्यामध्ये लक्षच ते देऊ शकत नाही की ते काय शिकवत आहेत. कारण त्यांचा अटेन्शन स्पॅन जो असतो तो खूप कमी असतो. म्हणजे एका मर्यादेबाहेर एका ठिकाणी बसणं त्यांच्यासाठी शक्य नसतं. किती ते 5 ते 10 मिनिटं तुम्ही एका जागी ती बसू शकते, त्यानंतर ती बसू शकत नाहीत. त्यांना सतत चेंज ऑफ टास्क लागतं. म्हणजे हे बदललं की ते, हे काम झालं की ते, त्यांना सतत नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज लागतात. तर अशा प्रकारे हा पहिला प्रकार म्हणजे आपण जो त्याला म्हणतो इनअटेंटिव्ह, दुर्लक्ष करणारा. आता दुसरा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये आपण म्हणतो अतिउत्साही किंवा आवेगी किंवा आपण त्याला म्हणू शकतो हायपर ॲक्टिव्ह आणि इम्पल्सिव्हिटी. ह्याच्यामध्ये दुर्लक्ष कमी पण आवेग जास्त असतो. आवेग म्हणजे काय नेमका, तर आक्रमकता. आता तुम्ही म्हणाल की मुलगा काय हो, 3-4 वर्षाची मुलंही दंगा करतातच, ती आवेगी असतातच. पण हा आवेग जो असतो तो वयाच्या 7 वर्षापर्यंत जर टिकला किंवा तिथून पुढे तो वाढत राहिला, ही लक्षणं जर वरचेवर दिसायला लागली तर आपण त्या मुलाला एखाद्या सायकॅट्रिस्टला दाखवणं किंवा त्याचं ADHDचं निदान हे आपल्याला करता येऊ शकतं. आता या संदर्भात पालकांच्या अशा शंका असतात की जन्मताच आता आपल्याला 3-4 वर्षाचं ADHD जन्मताच असतो, पण 3-4 वर्षाची जी मुलं असतात त्यांच्यात ती दंगेखोर असतात. त्यांच्यामध्ये थोडासा आवेगीपणा असतो, आक्रमकपणा असतो, आक्रस्ताळेपणा असतो किंवा इतर पण गोष्टी असतात. तर आपण अशा वेळेला ते जज कसं करायचं की माझा मुलगा खरोखर ADHD आहे का तो नॉर्मली दंगा करतोय, खेळतोय. आता माझ्या मुलाच्या बाबतीत माझं हेच झालं. माझा अनुभव असाच होता की तो जेव्हा शाळेमध्ये पहिलीला गेला तेव्हा तो सगळीकडे वर्गात इकडून तिकडं फिरायचा, उड्या मारायचा, एका जागी बसायचा नाही. हे सगळं आमच्या लक्षात आलं. पण त्यावेळी आम्हाला कसं होतं, तो 6 वर्षाचा होता. आम्हाला वाटलं नाही थोडंसं काहीतरी त्याच्या अजून लहान आहे, अजून लहान आहे असं थोडं वाटलं. त्यामध्ये आम्हाला कदाचित एक 6 महिने आमचे गेले. परंतु त्यानंतरही लक्षणं ज्यावेळी कमी आली नाहीत, त्यावेळी जेव्हा ही लक्षणं 6 महिन्यापर्यंतही कमी येत नाहीत, त्यावेळी आपल्याला लक्षात यायला लागतं की अरे हां, हे काहीतरी वेगळा प्रकार आहे किंवा ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळा हे आहे. 6 महिन्यापेक्षा जास्त ज्यावेळी ही लक्षणं दिसायला लागतात त्यावेळी आपण डॉक्टरकडे जाणं हे इष्ट ठरतं. की आता मी तुम्हाला सांगते की ADHDच्या लक्षणांचा आपण कधी विचार केला पाहिजे. तर तुमचा मुलगा आक्रमक हा किती वेळेला होतो, तुमचा मुलगा आक्रमक हा कधी होतो आणि तुमच्या मुलाची आक्रमक प्रवृत्ती किंवा आक्रस्ताळेपणा किती वेळ टिकतो, हे 3 प्रश्न जे आहेत ते खूप बेसिक प्रश्न आहेत आणि ह्या 3 प्रश्नांची उत्तरं तुम्ही शोधायला पाहिजेत. आणि वयाच्या साधारण 5व्या वर्षानंतर ह्या प्रश्नांची उत्तरं ज्यावेळी तुम्ही शोधायचा प्रयत्न करता त्यावेळी तुम्हाला लक्षात येतं की आपलं मूल हे मुलाचं वागणं हे नैसर्गिक आहे किंवा अनैसर्गिक आहे. अनैसर्गिक असेल तर ते ADHD आहे का याचा तुम्ही अंदाज लावू शकता किंवा यासाठी तुम्ही एका समुपदेशकाची किंवा डॉक्टरची मदत घेऊ शकता. तर हा दुसरा प्रकार झाला की ज्याला आपण हायपर ॲक्टिव्ह आणि इम्पल्सिव्ह म्हणजे आवेगी. तिसरा प्रकार जो असतो तो एकत्रित म्हणजे कंबाईंड. कंबाईंडमध्ये तो मुलगा इनअटेंटिव्ह पण असतो, हायपर ॲक्टिव्ह पण असतो, तो इम्पल्सिव्ह पण असतो. अशा तिन्ही त्याच्यामध्ये तिन्ही एकत्रित स्वरूपात आलेल्या असतात आणि अशामुळं त्याच्यामध्ये जी लक्षणं असतात त्याच्यामध्ये ती सगळीच लक्षणांचा अंतर्भाव असतो
की ती मुलं एका जागी बसणार नाही, सारखे स्वस्थपणे करणार, चुळबुळ करणार, एकच काम सारखं करणार नाहीत. समजा आपण एखादे 2 माणसं बोलतायत तर ते 2 माणसं बोलेपर्यंत थांबणार नाहीत, त्यांच्यामध्ये मुद्दामून बोलणं किंवा एखादा प्रश्न संपायच्या आतच त्याचं उत्तर देऊन रिकामं होणं, किंवा आपण जर सांगितलं ओळीमध्ये त्यांना उत्तर द्या किंवा तुझं झाल्यानंतर तू उत्तर दे, असं जेव्हा आपण एखाद्या मुलाला सांगतो तेव्हा तो मुलगा ऐकतो की माझा हजेरी नंबर आज 1 आहे, 1चा हजेरी नंबर झाल्यानंतर 2 नंबरचा हजेरी नंबर दुसरा मुलगा देतो. पण ह्या मुलांच्यामध्ये ती थांबण्याची तयारी नसते. ज्यावेळी आपण त्यांना 1 नंबरचा हजेरी नंबर विचारतो त्याच वेळेला ती बोलतील आणि ती पुन्हा तुम्हाला थांबू शकत नाही, की तुमचा दुसरा नंबर येईपर्यंत ती वाट बघू शकत नाही. तर अशा प्रकारची अस्वस्थता आणि चंचलता या मुलांच्यामध्ये असते. तर मला एक सांगायचं आहे की मी आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी माझ्या अनुभवातून शिकली आहे, की मी ज्या ज्या अनुभवातून गेलेली आहे, त्या तुमच्याबरोबर मी थोडंसं शेअर करू इच्छिते. की आमच्यात सोमला पहिल्यांदा तो बसत नव्हता एका जागी वगैरे, हे प्रकार होतेच. म्हणजे तो इनअटेंटिव्हनेस त्याच्यामध्ये होता. नंतर आम्हाला त्याच्यामध्ये हायपर ॲक्टिव्हिटी, नंतर आम्हाला त्यांच्यामध्ये हायपर ॲक्टिव्हिटी किंवा इम्पल्सिव्हनेस पण दिसून यायला लागला, की तो इम्पल्सिव्ह आहे, तो हायपर ॲक्टिव्ह आहे, तो मुलांच्या खोड्या काढतो वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी पण आम्हाला नंतर त्याच्या लक्षात यायला लागल्या. तर मग नंतर आम्हाला लक्षात आलं की हा पूर्णपणे ADHD आहे, की याच्यामध्ये आपल्याला सगळे मिक्स्ड सिम्पटम दिसत आहेत आणि ह्या सगळ्यावर आपण काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. हे प्रकार तुम्हाला सांगण्याचं उद्दिष्ट किंवा ही बेसिक माहिती तुम्हाला सांगण्याचा माझा एकच उद्देश आहे की हे जे प्रकार मी तुम्हाला सांगितले, हे जे तुम्हाला मी मेंदूचे भाग सांगितले, की ह्या ज्या तुम्हाला मी त्याची कारणमीमांसा सांगितली, या सगळ्या गोष्टींचा उपयोग आपल्याला त्यांच्या उपाययोजनेमध्ये होतो. कारण कोणत्या मुलाला कोणत्या प्रकारची उपाययोजना दिली पाहिजे, त्याला कोणत्या थेरपीची गरज आहे, हे सगळं ह्या सगळ्या बेसिक गोष्टींवरून ठरतं. त्या मुलामध्ये कोणत्या प्रकारची थेरपी आपण ॲडमिनिस्टर केली पाहिजे, त्याला कशाप्रकारे त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं पाहिजे, त्याच्यामध्ये जर इनअटेंटिव्हनेस असेल तर आपण त्याची एकाग्रता वाढवली पाहिजे, त्याच्यामध्ये जर इम्पल्सिव्हनेस असेल तर आपण त्याच्यामध्ये सेन्सरी इंटिग्रेशन थेरपी दिली पाहिजे. तर अशा प्रकारे थेरपींचं जे आकलन होतं ते आपल्याला हे वेगवेगळे प्रकार जेव्हा आपल्याला समजतात त्यावेळी होतं. त्यामुळं आपण हे प्रकार आज वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार अभ्यासलेत. ह्या सगळ्या माहितीचा उपयोग तुम्हाला मी पुढे जेव्हा उपाययोजना सांगेन त्यावेळी होणारच आहे. त्यामुळे आता आपण इथेच थांबूयात. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा. तुम्हाला जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या इतर मित्रमंडळींसोबतही शेअर करा. नमस्कार.